हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम. पुस्तक आहे तुमचं MAA 102. हे मराठीचं पुस्तक आहे तुमचं मराठी भाषेचा अधिष्ठान अभ्यासक्रम. याच्यामधले काही व्हिडिओ आपण अपलोड केलेलो आहोत, तुम्ही त्याचं प्रॅक्टिस करून घ्या. आज आपण याच्यामधलं बघणार आहे, बघा घटक कोणता घटक बघणार आहे आपण. घटक आहे आपला तिसरा. घटक तिसरा, भाषेचे निवेदपन परता स्वरूप प्रकार. हे जे तुमचं घटक आहे, हे जे तुमचा धडा आहे, त्या धड्यातले जितके झाले तेवढे MCQ मी बाजूला काढलेले आहेत. ते MCQ आपण इथं प्रॅक्टिस करून घेणार आहोत. याच्यामध्ये इथं मला 15 ते 16 MCQ मिळालेत. ते 15 ते 16 MCQ मी आता तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेणार. अजून या चॅप्टरमध्ये जर भेटले असतील MCQ तर ते पण तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करणार. त्याची पण आपण प्रॅक्टिस करून घेऊ. प्रत्येक चॅप्टरमध्ये प्रत्येक ओळीचा MCQ प्रकारचा जर प्रश्न निघत असेल तर ते प्रश्न मी काढण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून तुम्ही हे जे आपले व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमचा परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. आता आपण बघूया प्रश्न पहिला काय आहे. बघा प्रश्न पहिला, रशियात साखर कशापासून बनवण्यात आली. रशियामध्ये साखर कशापासून बनवण्यात आले हा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आहे बघा, तांबड्या भोपळ्यापासून. तांबड्या भोपळ्यापासून काय रशियात साखर बनवण्यात आली. त्याच्यानंतर बघा, माझ्या आठवणी व अनुभव हा ग्रंथ कोणी लिहिला. माझ्या आठवणी व अनुभव हा ग्रंथ कोणी लिहिला हे जर आलं तर त्याचं उत्तर आहे बघा, विठ्ठल रामजी शिंदे यांनी माझ्या आठवणी व अनुभव हा ग्रंथ लिहिला. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे पूर्ण ऑनलाईन एक्झाम होईपर्यंत आपले रोज व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील सबस्क्राईब केल्यामुळं. आपण दररोज व्हिडिओ टाकत आहोत, एक दोन. म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक पण करा, कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचत आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न बघा, साळुंकी मंजूळ करीत असे वाणी हे वाक्य कोणाचे आहे. साळुंकी मंजूळ करीत असे वाणी हे वाक्य कोणाचे आहे. याचं उत्तर आहे बघा, संत तुकाराम महाराज. हे जे वाक्य आहे साळुंकी मंजूळ करीत असे वाणी हे वाक्य कोणाचं आहे, मग संत तुकाराम महाराज. त्याच्यानंतर बघा, अंधेरी हे कोठे आहे. अंधेरी हे कुठे आहे बघा, त्याचं उत्तर तो येरवाड्याच्या तुरुंगाचा भाग आहे. काय आहे त्याचं उत्तर, हे अंधेरी कुठे आहे मग, येरवाड्याच्या तुरुंगाचा भाग आहे. अंधारी म्हणू शकते तिथं, येरवाड्याचा तुरुंग भाग आहे हे अंधेरी, अंधार आहे, अंधारी हे. त्याच्यानंतर बघा, पाचवा प्रश्न आहे आपला, भाषण करणाऱ्या व्यक्तीस काय म्हटले जाते. आता जेव्हा कुठं पण भाषण असते त्या व्यक्तीस काय म्हटलं जाते, भाषण करण्यासाठी त्याला स्पेशल बोलवतात बघा, त्याला काय म्हणतात, वक्ता असे म्हटले जाते. हे साधं प्रश्न आहे, समजते तुम्हाला, समजून घ्या, हे विचारू शकते. बघा, भाषण करणाऱ्या व्यक्तीस काय म्हटले जाते, त्याला वक्ता असे म्हटले जाते. जर पर्याय असेल तर त्याला क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा, देवळाच्या बाहेर मरणाच्या दाराशी बसलेला पांडुरंग कोण होता. आता तुम्ही जर हे धडा वाचला असेल तर तुम्हाला समजते हे पांडुरंग का आलं प्रश्न. याच्यामध्ये जे साने गुरुजींनी लिहिलेलं जे काही लेख आहे ते हे आत्रे म्हणून हे प्र के आत्रे यांनी भाषण केले पांडुरंगमध्ये, पंढरपुरामध्ये त्यांनी साने गुरुजीचा उल्लेख केला त्या भाषणामध्ये. बघा, देवळाच्या बाहेर मरणाच्या दाराशी बसलेला पांडुरंग कोण आहे, तो पांडुरंग साने गुरुजी होता. कोण होता, साने गुरुजी हे देवळाच्या बाहेर बसले होते तेव्हा. त्याचं रिझन तुम्हाला समजून जाईल, तुम्ही जर पुस्तकमध्ये जर वाचलात ते चॅप्टर पूर्ण तर तुम्हाला त्याचं रिझन कळते, गुरुजी मंदिराच्या बाहेर का बसले, मग हा प्रश्न तयार झाला इथं, देवळाच्या बाहेर मरणाच्या दारी बसलेला पांडुरंग कोण होता, साने गुरुजी. वाचल्यानंतर कळते तुम्हाला त्याची हिस्ट्री, बाहेरच का बसला होता ते. त्याच्यानंतर बघा, साने गुरुजींना प्र के अत्रे यांनी कोणते विश्लेषण योजले आहे. साने गुरुजींना प्र के अत्रे यांनी कोणते विश्लेषण योजले आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर असते बघा, महाराष्ट्राचा महात्मा. महाराष्ट्राचा महात्मा कोणाला म्हटले आहे, साने गुरुजी यांना. फक्त ह्याचं हे जर नाव येणं गेलं तरी महाराष्ट्राचा महात्मा कोणास म्हटले आहे असा जरी प्रश्न आला तरी काय लिहायचं तुम्ही, साने गुरुजी. त्याच्यानंतर बघा, असं
बघा, याच्यामध्येच दोन प्रश्न तयार होतात, उलटं पण होऊ शकते. इथं काय म्हणलं, साने गुरुजींना प्रतियात्री यांनी कोणते विश्लेषण की योजले आहे, हे प्रश्न आला तर महात्माच, महाराष्ट्राचा महात्मा असं म्हणू शकता तुम्ही. जर उलट दिलं तुम्हाला, समजा महाराष्ट्राचा महात्मा कोणास म्हटले आहे असं जर आलं तर साने गुरुजी लिहायचं. हां, त्याच्यानंतर बघा, तुमच्या स्वातंत्र्याचा मार्ग विठ्ठलाच्या मंदिरातून मंदिरामधून जातो आहे हे ध्यानात धरा असे कोणी म्हटले आहे. तुमच्या स्वातंत्र्याचा मार्ग विठ्ठलाच्या मंदिरामधून जातो आहे असे ध्यानात धरा हे कोणी म्हटले आहे, हे बघा प्र के अत्रे यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर बघू आपण नववा प्रश्न बघू, विठोबा कोणाला विठोबाच्या मंदिरात प्रवेश नव्हता. आता बघा, कोणाला विठोबाच्या मंदिरात प्रवेश नव्हता हे जर प्रश्न आला तर हरिजन बंधू होते, जे हरिजन बंधूंना विठोबाच्या मंदिरात प्रवेश नव्हता. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, श्री संत गाडगे महाराज भजनासाठी कोणती ओळ म्हणत होते. आता गाडगे महाराजांचं भजन तुम्ही ऐकलं असाल, आपल्या टी व्हीवर सिरियल येते गाडगे महाराजांचं, त्याच्यामध्ये गाणं चालते बघा, गोपाला गोपाला देवकी नंदिनी गोपाला, हे तुम्हाला माहीत असेल. कोणाकोणाला माहीत असते, कोणाकोणाला माहीत नसते, जे बघत नाहीत सिरियल वगैरे त्यांना माहीत नसते. बघा, श्री संत गाडगे महाराज भजनासाठी कोणती ओळ म्हणत होते. गोपाला गोपाला देवकी नंदिनी गोपाला हे त्यांची काय ओळ होती. असं उलट पण विचारू शकते, गोपाला गोपाला देवकी नंदिनी गोपाला ही ओळ कोणाची होती असं विचारलं तर गाडगे महाराज म्हणून लिहायचं. याचं ह्या प्रश्नाची प्रॅक्टिस झाल्यानंतर हे जर उलटं विचारलं तरी तुम्हाला सांगता येते, कारण लक्षात ठेवायचं, श्री संत गाडगे महाराज भजनासाठी कोणती ओळ वापरत होते, त्यांची ओळ होती गोपाला गोपाला देवकी नंदिनी गोपाला. त्याच्यानंतर बघू आपण 11वा प्रश्न चालू आहे आपला, संत गाडगे बाबांनी पृथ्वीवरचा खरा देव कोणाला म्हटले आहे. संत गाडगे बाबांनी पृथ्वीवरचा खरा देव कोणाला म्हटले आहे. महात्मा गांधी यांना संत गाडगे बाबांनी पृथ्वीवरचा खरा देव म्हटले आहे. त्याचं काय आहे, त्याचं उत्तर आहे, महात्मा गांधी यांना म्हटले आहेत गाडगे बाबांनी. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणे म्हणजे काय. तर हे समानार्थी शब्दामध्ये आहे, मी त्याला प्रश्न बनवलं, अशा टाईपचे पण प्रश्न विचारतात, कारण तुमच्या पुस्तकामध्ये खूप सारे समानार्थी शब्द आहेत, त्यांना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, त्याच्यामुळे हे प्रश्न पण येऊ शकतात. बघा, दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणे म्हणजे काय, दुसऱ्यावर अवलंबून राहणे, याचं साधंच मिनिंग आहे ना, दुसऱ्यावर अवलंबून राहणे, दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणे म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहणे. जर तुम्ही कुठं बाहेर गेला, तुमच्याकडे काही पैसे कमी पडले, काही जरी कमी पडलं, तर तुम्ही दुसऱ्याच्या तोंडाकडेच बघणार, तुमच्या मित्राकडेच बघणार, म्हणजे तुमच्या मित्रावरच काय असणार, तुम्ही अवलंबून आहात. कुठं जरी टूरला गेलात, पैसे जर कमी घेतलात, तर कुठं काही घ्यायचं आलं तर तुम्ही त्याच्याकडेच बघणार की त्यानं देईल म्हणून, म्हणजे तुम्ही तुमच्या मित्रावर अवलंबूनच आहात त्या टूरमध्ये. आता बघा, दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहणे म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून राहणे, असं त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर बघा, आदर्श शेती विद्यालय कोठे आहे. आदर्श शेती विद्यालय कोठे आहे हे जर आलं तर त्याचं उत्तर आहे कोसबाड, हे कोसबाड आहे. कोसबाड येथे आदर्श शेती विद्यालय आहे. कोसबाड येथे काय आहे असं जरी प्रश्न आला, कोसबाड येथे काय आहे, तर त्याचं उत्तर काय येते आपलं, आदर्श शेती विद्यालय कोसबाड येथे आहे. हे लक्षात ठेवा, असं उलटं पण विचारू शकते. मी असं उलटं का सांगत आहे तुम्हाला, कारण हे जे आपलं मुक्त विद्यापीठाचे एक्झाम आहे ते या वर्षीच आपल्याला एम सी क्यू टाईपचे होणार आहेत. याच्या अगोदर एम सी क्यू टाईपचे एक्झाम झालेले नाहीत. कसे प्रश्न विचारते, कोणत्या कशावर विचारते हे कोणालाच अजून माहीत नाही, सिलॅबस वगैरे काहीले पण नाहीत. त्याच्यामुळं तुम्ही झालं तेवढं प्रॅक्टिस करा, झालं तेवढे हे जे उत्तर आहेत हे उत्तर तुम्ही लक्षात ठेवून घ्या, याच्यामध्ये स्मार्ट वर्क करा, काही करा पण लक्षात ठेवून घ्या, कसं लक्षात ठेवायचं काय नाही ते. हे जे प्रश्न मी काढले ते प्रत्येका पॅसेजमधून काढलेले आहे. प्रत्येक पॅसेजमध्ये जर एम सी क्यू प्रकारचा प्रश्न आला तर मी इथे लिहून तुम्हाला काढून देत आहे. म्हणून तुम्ही हे जे उत्तर आहेत हे उत्तर लक्षात ठेवा, हे येऊ शकतात, याचे चान्सेस खूप असतात येण्याचे. त्याच्यामुळं रोज व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा जर काही प्रॉब्लेम असेल तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुमचे मित्र असतील तर मित्रांना पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण अभ्यासाची मदत होईल. सर्वांना शेअर करत राहा, लाईक करत कमेंट करत राहा. धन्यवाद.